नमस्कार. आरवी किचन चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण कोकणी पद्धतीने बांगडा माशाचं तिकलं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी 5 बांगडे घेतले आहेत. ते साफ करून त्याचे 2 तुकडे करून घेतले आहेत. आता या माशांना थोडंसं मीठ चोळून घेऊया. येथे मी माशांमध्ये अर्धा चमचा मीठ घातले आहे. आता या माशाला चोळून घेऊया. आता हे मासे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत तिकलं बनवण्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. तर त्यासाठी येथे मी 10 ते 12 बेडगी मिरची घेतली आहे. आता या मिरचीचे 2 ते 3 तुकडे करून ती पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. थोडी नरम होईपर्यंत आपल्याला ही मिरची पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे. त्यामुळे ती मिक्सरमध्ये बारीक वाटली जाईल. त्याचप्रमाणे या मिरचीसोबतच आपल्याला धने भिजवून घ्यायचे आहेत. येथे मी 1 छोटा चमचा धने घातलेले आहेत. त्याचप्रमाणे 6 ते 7 तिरपळं भिजवून घेणार आहे. ही तिरपळं आपल्याला मसाल्याच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे येथे मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. पाव चमचा हळद घेतली आहे. अर्धा कांदा बारीक कापून घेतला आहे आणि 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. पण सुरुवातीला आपल्याला मिरची बारीक करून घ्यायची आहे. आता या मिरचीतलं पाणी गाळून मिरची, धने व तिरपळं मी बारीक करून घेते. तर येथे मी मिरची बारीक करून घेतलेली आहे. आता यामध्येच आपल्याला खोबरं, हळद, लसूण व कांदा घालून पुन्हा बारीक करून घ्यायचं आहे. तर येथे आपलं तिकलं बनवण्यासाठी लागणारं वाटण तयार झालेलं आहे. तिकलं बनवण्यासाठी येथे मी पॅनमध्ये 2 छोटे चमचे तेल गरम करून घेते. यामध्ये ठेचून घेतलेल्या 4 ते 5 लसूण पाकळ्या घालूया. त्याचप्रमाणे यामध्ये मी अर्धा कांदा घातला आहे बारीक कापून. आता कांदा व लसूण लाल झाली की यामध्ये वाटण घालून घ्यायचं आहे. तर आता आपण बांगड्या मच्छीचं तिकलं बनवतोय, त्यामुळे याच्यामध्ये पाणी फार कमी घालायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आणि यामध्ये आता मी 2 हळदीची पानं घालणार आहे. अशा प्रकारे हळदीच्या पानाची गाठ बनवून ती या चटणीमध्ये घालायची आहे. त्यामुळे हळदीच्या पानांचा वास आहे तो या चटणीमध्ये उतरेल. हळदीची पानं उपलब्ध नसतील तर नाही घातली तरी चालतात. आता यामध्ये आपण मच्छी घालून घेऊया. आता यामध्ये मी 5 ते 6 कोकम घालणार आहे. कोकमऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ घातला तरी देखील चालतो. तर आता हे आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटं शिजू देऊया. 10 मिनिटानंतर झाकण उघडून बघूया.
तर येथे तुम्ही बघू शकता खूप छान असं बांगड्याचं तिकलं आपलं बनवून झालेलं आहे. आता हे तिकलं जसजसं थंड होत जाणार तसतसं त्यातली चटणी ड्राय होत जाणार. तर येथे खूप सुंदर असं बांगड्याचं तिकलं बनवून तयार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे कोकणी पद्धतीने बांगड्याचं तिकलं नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा. म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.